मित्रो नमस्कार. समर्थ रामदासांचे भाषणशास्त्र या विषयावरती आपण आता व्याख्यान मालिका सुरू केली आहे. माझे हे जे पुस्तक आहे समर्थ रामदासांचे भाषणशास्त्र हे छोटेखानी पुस्तक आहे आणि ते मला सादर करताना अत्यंत आनंद होत आहे. समर्थांचं प्रचंड महासागरा इतकं ज्ञान त्यांनी पवित्र ग्रंथ दासबोध आणि मला जे श्लोक मध्ये दिला आहे त्यातून एक एक मोती वेचून मी त्यांनी भाषणशास्त्राबद्दल जे सांगितलंय तेवढाच फक्त सिलेक्ट करत आलो आणि हे पुस्तक मी तयार केलेलं आहे. मित्र, या पुस्तकाचे मी 3 प्रकरण केले आहे. बाकीच्या पुस्तकांप्रमाणे 7-8 प्रकरण 10 प्रकरण असं काही नाही. फक्त 3 प्रकरण नेमकी घेतलेले आहेत. एक आहे श्रोता, दुसरा वक्ता आणि तिसरा सभाशास्त्र. सभाशास्त्र हे जे दिलंय त्यांनी त्याच्यामध्ये सभास्थानाचंही त्यांनी महत्व दिलं आहे. अर्थात क्रमाने आपण एक एक विषयावरती नंतर बोलूया. आज मी आपल्याला श्रोता या प्रकरणाची सुरुवात करून त्याबद्दल जरा माहिती सांगणार आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायात असं म्हटलं आहे की वक्ता तो वक्ताची नोहे श्रोते विना. श्रोता नसेल तर वक्त्याला अर्थ नाही हे ज्ञानेश्वरांनी सांगितलंय त्या काळात 750 वर्षांपूर्वी. आणि 450 वर्षांपूर्वी समर्थांनी श्रोत्याचं केवळ महत्व नाही सांगितलं, श्रोत्याच्या नुसतं अस्तित्वाचं महत्व नाही सांगितलं, तर त्यांनी श्रोत्यांच्या विविध कंगोऱ्यांची मांडणी केली आहे जी इतर कुणीही यापूर्वी केलेली नाही. ती समर्थांनी केली आहे. मला अनेक वेळेला चकित व्हायला होतं, आश्चर्यचकित व्हायला होतं की बाबा समर्थांनी एवढा अभ्यास कधी केला असेल. सभाशास्त्र त्यांनी नव्या रीतीने त्यावेळेला मांडलंय, श्रोत्याचं महत्व त्यावेळेला मांडलं आणि तेही दासबोधातून ओवीबद्ध रीतीने मांडलेलं आहे. समर्थ म्हणतात की श्रोता हा अतिशय महत्वाचा आहे. ते विविध ओव्यांमध्ये सांगतात की श्रोत्याचा योग्य मान राखा. श्रोता तुमचं म्हणजे वक्त्याचं भाषण ऐकायला आला आहे, तो ज्ञानार्जनासाठी आला आहे. त्याला जगातली कुठली गोष्ट माहीत नाही असं नाही. तो प्रचंड ज्ञानी आहे, तो सश्रद्ध आहे, तुमचं भाषण श्रद्धापूर्वक ऐकायला आलेलं आहे आणि म्हणून त्याचा मान राखा. अनेक वेळेला काही वक्त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये थोडासा अहंकार येण्याची शक्यता असते की मला इथे बोलावलं आहे वक्ता म्हणून म्हणजे मी श्रेष्ठ आहे. तर हे जे समज आहेत हे समर्थांनी ओव्यांमधून असे मोडलेले आहेत आणि वक्त्याला जागेवर ठेवलं आहे. वक्त्याला अहंकार होऊ नये यासाठी ते म्हणतात की श्रोते हे अत्यंत ज्ञानी आहेत, चतुर आहेत, संत आहेत, सज्जन आहेत. कितीतरी उपमा एकेका ओळीतनं त्यांनी वक्त्यांना दिली आहे आणि या संपूर्ण याची मांडणी त्यांनी कशी केली आहे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्र, समर्थांनी दासबोधाच्या स्तवनांच्या पहिल्या दशकातील 6व्या अध्यायात श्रोते स्तवन या स्तवनात श्रोत्यांचे मोठेपण, श्रोत्यांचे गुणवर्णन व श्रोत्यांच्या अधिकाराचे विवेचन केले आहे. समर्थांनी दासबोधाच्या पहिल्या दशकातील 6व्या समासात म्हणजे श्रोतेस्तवन यामध्ये श्रोत्यांना नमस्कार करून श्रोत्यांचे गुणगौरव आणि त्यांचे अधिकार व त्यांचे मोठेपण हे या समासात त्यांनी सांगितलं आहे. समर्थ म्हणतात, आता वंदू श्रोते जन, भक्त ज्ञानी संत सज्जन, विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी. श्रोत्यांचे वर्णन या ओवीमध्ये करताना समर्थ म्हणतात की प्रथम सर्व श्रोत्यांना वंदन करावे
म्हणजे नमस्कार करावा. कारण श्रोतेगण भक्त, ज्ञानी, संत व सज्जन आहेत. पुढे ते म्हणतात, श्रोतेगण विरक्त वृत्तीचे, योगी, सत्वगुण संपन्न व सत्यवादी आहेत. समर्थांनी श्रोत्यांच्या महान गुणांचं वर्णन केलं आहे. या ओवीचं वाचन केलं तर याच्यावरच काही पानं लिहिता येतील इतकं मोठं ज्ञान या एका ओवीत त्यांनी दिलंय. मित्र, श्रोते हे भक्त आहेत. भक्त आहेत याचा अर्थ वक्तृत्वाच्या संदर्भात वारीवर संबंधात तुम्ही समजावून घ्या. भक्त आहेत म्हणजे ते भक्तीने ऐकायला आलेले आहेत. त्यांच्याकडे स्वतःकडे ज्ञान नाही असं नाही. समर्थ एका ठिकाणी म्हटलं, असं ज्ञानेश्वरांनी सांगितलंय. समर्थ म्हणतात, श्रोते हे वक्त्याचे वक्ते आहेत, एवढे ज्ञानी आहेत, पण ते भक्त म्हणून तुमचं ऐकायला येतात. इथे थोडंसं धार्मिक आध्यात्मिक अर्थ पण आहे. समर्थांनी हे सगळं कथन जे केलं आहे ते कीर्तनकार ज्या वेळेला कीर्तन करतो त्यावेळेला समोर बसलेला श्रोतृ समुदाय जो आहे तो भक्तांचाच आहे या अर्थाने त्यांनी मांडलेला आहे. पण आजच्या युगामध्ये वक्त्याचं भाषण, वक्ताही एक प्रकारे कीर्तनकारच असतो, मात्र कीर्तनकारामध्ये वक्त्यामध्ये असलेला फरक मी मागे तुम्हाला माझ्या व्हिडिओज मध्ये सांगितलेला आहे, त्याच्यावर मी वेळ वाया घालवणार नाही. वक्ता हा कीर्तनकाराचा एक प्रकार असल्यामुळे वक्त्याचं भाषण ऐकण्यासाठी आलेले जे श्रोते आहेत ते श्रोते त्या वक्त्याचं भाषण भक्तिभावाने ऐकतात. भक्तिभावाने कसं तर वक्ता आपल्याला नवीन ज्ञान देणार आहे, आपल्याला नवी दिशा देणार आहे, नवा विचार देणार आहे, हे इतकं सगळं त्या श्रोत्याच्या मनात असतं आणि म्हणून श्रोता हा श्रेष्ठ ठरतो. वक्त्याला श्रोत्यांपुढे बोलताना हे भान ठेवायला हवे की त्याच्यासमोर बसलेले श्रोते येरगबाळे नाहीत. ते ज्ञानी, चतुर आणि अभ्यासू आहेत याचं भान ठेवून त्याने भाषण करावं. त्यानुसार त्याने माहिती आणि आकडेवारीने सगळं द्यावं. मित्रहो, श्रोत्यांना समर्थांनी ज्ञानी म्हटलंय, संत आणि सज्जनही म्हटलंय. संत कशा अर्थाने तर त्यांच्याहीकडे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक असा नवीन विचार आहे. सज्जन कसे तर ते वक्ता जो बोलेल ते ऐकून घेतील, त्याला उलट कुठला प्रश्न लगेच ते करणार नाहीत, या अर्थाने ते सज्जन आहेत. त्यांना नाविन्यपूर्ण गोष्टी ऐकायला आवडतात, या अर्थाने पण ते सज्जन आहेत. आणि सज्जन आहेत म्हणजे आध्यात्मिक अर्थाने सुद्धा ते सज्जन आहेत. म्हणजे ते स्वतः ज्ञानी असून त्यांना वक्त्यांकडून ऐकायचं आहे, या अर्थाने ते सज्जन आहेत. मित्र, ज्या वक्त्याला सभा जिंकायची आहे ना त्याच्याकडे एक सोपा पहिला मार्ग असा आहे की त्याने व्यासपीठावर उभं राहिल्यानंतर सभेवर एकदा नजर टाकायची आणि सर्व श्रोत्यांना हात जोडून प्रणाम करायचा, नमस्कार करायचा आणि मग भाषणाची सुरुवात करायची. तो वक्ता श्रोत्यांना जिंकेल, तो सभाही जिंकेल. श्रोते त्याचं शांतपणे सगळं ऐकून घेतील आणि यासाठी वक्त्याने श्रोत्यांना योग्य तो मान दिला पाहिजे. थोडक्यात मित्र, वक्त्याला आपल्या ज्ञानाचा, आपल्या श्रेष्ठत्वाचा अहंकार येऊ नये यासाठी समर्थांनी श्रोत्यांचं मोठेपण आणि श्रोत्यांचे गुणवर्णन, त्यांचा अधिकार हा या ओवीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सर्व समर्थ रामदासांना त्यांच्या ज्ञानाबद्दल पुन्हा एकदा प्रणाम करूया. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.